नमस्कार मित्रांनो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये जर तुम्हाला 10वी झाल्यानंतर डिप्लोमासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी अर्ज कसा करायचा याबद्दल हा पूर्ण व्हिडिओ आहे। जर तुम्हाला डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर अगोदर हा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, कसा फॉर्म भरायचा पूर्ण प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व नंतर तुम्ही फॉर्म भरा। व तसेच 10वी नंतर 12वी नंतर होणाऱ्या ॲडमिशन प्रोसेसवर मी अजून देखील व्हिडिओ बनवणार आहे। त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील ॲडमिशन प्रोसेसबद्दल पूर्ण अपडेट देखील येऊन जाईल। चला तर आपण व्हिडिओ चालू करूया व बघूया की डिप्लोमासाठी ॲडमिशन कसं करायचं आहे। या वेबसाईटवर येण्यासाठी तुम्हाला न्यू टॅबमध्ये DTE महाराष्ट्र असं टाकायचं आहे। यानंतर dtemaharaashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे व पोस्ट SSC डिप्लोमा ॲडमिशन 2021-22 वरती क्लिक करायचं आहे। तुम्हाला या प्रकारची विंडो दिसून जाईल। इथे तुम्ही इम्पॉर्टंट डेट्स वगैरे बघू शकता की तुम्हाला 30/6/2021 ते 27/7/2021 पर्यंत रजिस्ट्रेशन प्रोसेस ही कंप्लीट करायची आहे। चला तर आपण रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू करूया। तुम्हाला होमवरती आल्यानंतर न्यू कॅन्डिडेट रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे। यानंतर तुम्हाला इथे पूर्ण नाव हे टाकायचं आहे तुमच्या SSC मार्कशीटनुसार। जसे तुमचं सरनेम हे SSC मार्कशीटवर अगोदर असते तसे तुम्हाला SSC मार्कशीटनुसार इथे सरनेम टाकून घ्यायचं आहे। व नंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल ID टाकायचा आहे। ईमेल ID टाकणं हा तुम्हाला कंपल्सरी आहे, त्यामुळे इथे ईमेल ID टाकून घ्या। यानंतर तुम्हाला तुमचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे। यानंतर तुम्हाला तुमचं राज्य हे सिलेक्ट करायचं आहे, आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे। यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे। यानंतर तुम्हाला एक पासवर्ड टाकायचा आहे। पासवर्ड हा 7 ते 15 कॅरेक्टरचा टाकायचा आहे। त्यांनी एक्झाम्पल दिला आहे, तुम्ही तसा देखील बनवू शकता। पुन्हा डबल एकदा कन्फर्म पासवर्ड हा टाकायचा आहे व नंतर तुम्हाला रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे। इथे कन्फर्मेशनचा मेसेज येईल, तुम्हाला इथे ओके वरती क्लिक करायचं आहे। रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल। तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे। आपण OTP टाकून घेऊया व नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे व ओके वरती क्लिक करायचं आहे। यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल, यामध्ये तुम्हाला तुमचा यूजर नेम हे इथे मिळालेला असेल, तुम्ही याला कॉपी करून ठेवू शकता। व नंतर तुम्हाला क्लिक हेअर टू लॉग इन वरती क्लिक करायचं आहे व तुम्हाला आलेला लॉग इन हा इथे टाकायचा आहे व तुम्ही जो पासवर्ड एंटर केला होता तो पासवर्ड इथे टाकून घ्या व नंतर इथे कॅप्चर फिल करून तुम्हाला लॉग इन वरती क्लिक करायचं आहे। लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल, यामध्ये तुम्हाला अजून एक OTP आला असेल, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे व नंतर व्हॅलिडेट OTP वरती क्लिक करायचं आहे। यानंतर तुम्हाला या प्रकारे लॉग इन केल्यानंतर विंडो दिसेल, इथे स्क्रोल करून खाली यायचं आहे। यानंतर तुम्हाला असे दोन ऑप्शन दिसतील, यामध्ये ई स्क्रुटिनी मोड व फिजिकल स्क्रुटिनी मोड असे दोन ऑप्शन आहेत। जर तुम्हाला घरूनच फॉर्म भरायचा असेल व तुम्हाला कोणत्याही FC सेंटरला जायचं नसेल तर तुम्हाला ई स्क्रुटिनीवरती क्लिक करायचं आहे व जर तुम्हाला फॅसिलिटी सेंटरवरती जाऊन जर अर्ज दाखल करायचा असेल तर तुम्ही फिजिकल स्क्रुटिनीवरती क्लिक करू शकता। तर आता आपण इथे ऑनलाईन मोडनेच करणार आहोत, घरूनच पूर्ण अर्ज भरणार आहोत, तो FC सेंटरला जाणार नाही आहोत। त्यामुळे ई स्क्रुटिनीवरती क्लिक करायचं आहे व नंतर सेव्ह वरती क्लिक करायचं आहे। सेव्ह केल्यानंतर प्रोसेस फर्दर टू ॲप्लिकेशन फॉर्म वरती क्लिक करायचं आहे। यानंतर तुम्हाला इथे कॅन्डिडेट टाईप हा निवडायचा आहे। जर तुम्ही महाराष्ट्र राज्यातील मान्यताप्राप्त संस्थेतून SSC परीक्षा उत्तीर्ण झालेला असाल तर तुम्हाला टाईप A वरती सिलेक्ट करायचं आहे व ज्यानुसार जर तुम्ही महाराष्ट्र बाहेरील असाल तर तुम्हाला टाईप B, C, D यानुसार तुम्ही इथे पूर्ण वाचून घ्यायचं आहे व जर तुम्ही यामध्ये असाल तर तुम्हाला हे टाईप सिलेक्ट करायचे आहे। आता माझा अर्ज हा महाराष्ट्रातीलच असून म्हणून मी इथे टाईप A सिलेक्ट करत आहे व नंतर खाली येऊन सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक करत आहे। इथे कन्फर्मेशनसाठी ओके वरती क्लिक करायचं आहे। यानंतर तुम्हाला 10वी उत्तीर्ण झालेलं ठिकाण म्हणजे तुम्हाला तिथलचा जिल्हा निवडायचा आहे व नंतर तुम्हाला इथे तालुका देखील निवडायचा आहे व नंतर तुम्हाला इथे शाळेचं नाव व पत्ता हा पूर्ण टाकून घ्यायचा आहे। तुमच्या अगोदर पूर्ण शाळेचं नाव टाका व नंतर इथे तुम्हाला पूर्ण पत्ता टाकायचा आहे।
व नंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे व इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची इथे कॅटेगरी ही निवडायची आहे. तुम्ही जनरल कॅटेगरीमधून असाल तर जनरलवरती क्लिक करायचं आहे व रिझर्वमध्ये असाल तर रिझर्ववरती क्लिक करायचं आहे. रिझर्ववरती जर असाल तर तुम्हाला इथे क्लिक केल्यानंतर आपली कास्ट इथून OBC वगैरे जी असेल ती इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे व आपली कास्ट इथे टाकायची आहे. इथे जनरलमधून आहे म्हणून मी इथे जनरलवरती क्लिक करत आहे. यानंतर जनरलमध्ये क्लिक केल्यानंतर जर तुमच्याकडे EWS सर्टिफिकेट असेल, जर तुमचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली असेल व तुमच्याकडे जर EWSचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इथे येस करू शकता व नसेल तर तुम्ही इथे नो करू शकता. यानंतर अर्जदार हा डिसेबल असेल तर तुम्हाला इथे येस करायचा आहे, नसेल तर नो करायचा आहे. जर तो दिव्यांग असेल तर येस करा, नसेल तर नो करा. यानंतर पालक जर डिफेन्समध्ये वर्क करत असतील, पालक जर संरक्षण कर्मचारी असतील तर येस करायचा आहे, नसेल तर इथे नो करायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट ऑफ इंडियन नॅशनॅलिटी म्हणजे इंडियन नॅशनॅलिटीचं तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इथे चूज करायचं आहे व जर ते तुमच्याकडे नसेल, तुम्ही काढलं नसेल आत्ताच, तर तुम्ही इथे तुमचा शाळेचा TC देखील देऊ शकता. पण तुम्हाला इथे चूज करताना इथे शाळेच्या TCवरती स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. तेही नसेल तर तुम्हाला इंडियन पासपोर्टवरती क्लिक करायचं आहे किंवा बर्थ सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे जे डॉक्युमेंट अवेलेबल असेल त्यावरती क्लिक करून तुम्हाला सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे व ओकेवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये तुम्हाला स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे व नंतर तुम्हाला इथे आपलं स्टेट बोर्ड हे निवडायचं आहे. 10वीला तुम्ही ज्या बोर्डामध्ये असताल ते तुम्हाला स्टेट बोर्ड निवडायचं आहे. पासिंग इयर हे तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही यावर्षी पासिंग झाला असाल किंवा जर तुम्ही 12वीला असाल तर 2 वर्षापूर्वी जेव्हा 10वीला असाल ते पासिंग इयर तुम्हाला इथे निवडायचं आहे. जे विद्यार्थी यावर्षीच अर्ज करणार आहेत, जे 2021ला अर्ज करणार आहेत, त्यांनी जर 2021 चूज केलं तर इथे अपेअर ऑटोमॅटिक येईल. पण जर तुमची 10वी ही अगोदर झाली असेल 2020ला तर इथे तुम्हाला पास वरती क्लिक येईल व तुम्हाला इथे पूर्ण मार्कशीटची डिटेल द्यावी लागेल. आता इथे आपण यावर्षीचाच अर्ज करणार आहोत म्हणजे यावर्षीच 10वी होणार आहे म्हणून इथे मी 2021 हे चूज करत आहे. इथे अपेअरवरती ऑटोमॅटिक येऊन जाईल. यानंतर उमेदवाराच्या आईचं नाव हे तुम्हाला इथे टाकायचं आहे. आईचं नाव हे तुमच्या मार्कशीटवर असेल तसं टाकायचं आहे. जर मार्कशीट अजून आली नसेल तर तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवर जसं नाव आहे तसंच इथे टाकायचं आहे. दोन्हीवरती सेम असते त्यामुळे इथे ते टाकायचं आहे. सीट नंबर हा टाकायचा आहे. तुमच्या हॉल तिकीटवर जो सीट नंबर असेल 10वीच्या तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला SSC टेक्निकल जर तुमचा 10वीला टेक्निकल सब्जेक्ट असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे सब्जेक्ट निवडायचा आहे. पण जर नसेल तर तुम्हाला इथे नो करायचं आहे व नंतर तुमच्याकडे तसा ड्रॉइंगचा जर सब्जेक्ट असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. व यानंतर हे फक्त 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. ज्यांनी 12वी अपेअर किंवा पास केली असेल त्यांच्यासाठी. जर तुम्ही सायन्समधून पास झाला असाल तर पास विथ सायन्स किंवा पास विथ MCVC यावरती क्लिक करायचं आहे व जर याला कोणत्यालाच ॲप्लिकेबल नसेल तर तुम्हाला इथे नॉट ॲप्लिकेबलवरती क्लिक करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे ITR स्थिती ही निवडायची आहे. म्हणजे तुम्ही जर ITRला ॲडमिशन घेतला असेल, नसेल तर इथे येस नो करायचं आहे. जर येस केलं तर तुम्हाला ती मार्कशीट ही स्कॅन करून अपलोड करायची आहे आणि नसेल तर इथे नो करायचं आहे व नंतर सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे व नंतर इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे. यानंतर या प्रकारची तुम्हाला पूर्ण विंडो दिसेल. यामध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ ही टाकायची आहे. तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल आधार कार्डनुसार, मार्कशीटनुसार ती इथे टाकायची आहे. यानंतर इथे तुम्हाला इथे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अनाथ असाल तर इथे येस करायचं आहे, नसेल तर इथे नो राहू द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला फॅमिली इन्कम हे इथे टाकायचं आहे. तुमचं 0 ते 15,000 असेल, 15 ते 50,000 असेल, जे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला रिलिजन हे निवडायचं आहे. तुमचं जे धर्म असेल तो इथे चूज करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमची मातृभाषा ही निवडायची आहे. यानंतर तुम्हाला जर TFWS मधून ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे, नसेल तर तुम्हाला नो करायचं आहे. TFWS मधून ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट हे काढणं गरजेचं आहे व ते इन्कम सर्टिफिकेट 8 लाखापेक्षा कमी असावं. जर TFWS मधून ॲडमिशन घ्यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही येस करू शकता, नसेल तर नो करू शकता. यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस हा टाकायचा आहे. तुम्ही ग्रामीण असाल तर रूरल करू शकता, शहरी भागात राहत असाल तर अर्बनवरती टिक करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे पूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. यानंतर इथे तुम्हाला तालुका हा निवडायचा आहे.
तालुका निवडल्यानंतर इथे तुम्हाला गाव निवडायचं आहे व नंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकायचा आहे। त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर हा तुमचा दिसून जाईल व ईमेल ID हा देखील दिसून जाईल व नंतर तुम्हाला इथे सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे व नंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे। यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल। यामध्ये तुम्हाला तुमचा फोटो हा इथे अपलोड करायचा आहे। फोटो हा JPG, GIF किंवा PNG फाईलमध्ये असावा व त्याची साईज ही 3.5 सेंटीमीटर विड्थ व 4.5 सेंटीमीटर ही हाईट असावी। तुम्हाला जर फोटो रिसाइज करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपण त्यावरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून फोटो रिसाइज करू शकता। पण इथे आता फोटो अपलोड करून घेऊया। फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला तो क्रॉप देखील इथून करता येईल। या प्रकारे तुम्ही क्रॉप करू शकता व नंतर इथे सेव्हवरती क्लिक करायचं आहे। यानंतर तुम्हाला अपलोड फोटोवरती क्लिक करायचं आहे। यानंतर सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट प्रोसेस ही कंप्लीट करायची आहे। यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल। यामध्ये तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट हे अपलोड करायचे आहे। तुम्हाला इथे सिलेक्ट डॉक्युमेंटवरती क्लिक करून इथे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे व इथे देखील नॅशनॅलिटीसाठी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे। आपण नॅशनॅलिटीसाठी स्कूल लिव्हिंग टिक केलं होतं, तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ते करू शकता व इथे तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहे। इथे देखील तुम्ही डॉक्युमेंटवरती क्रॉप करू शकता व सेव्हवरती क्लिक करायचं आहे। यानंतर इथे तुम्हाला ग्रीन टिक दिसून जाईल। तुम्ही इथे व्ह्यूवरती टिक करून ते डॉक्युमेंट डबल देखील बघू शकता। यानंतर तुम्हाला याच प्रकारे दुसरं डॉक्युमेंट ही अपलोड करून घ्यायचं आहे। इथे मला दोनच डॉक्युमेंट मागितले आहेत। तुम्ही जसा अर्ज कराल त्यानुसार तुम्हाला जास्त डॉक्युमेंट मागवले जातील। जर तुम्ही TFWS मधून येस केला असतं तर तुम्हाला इथे इन्कम सर्टिफिकेट देखील मागितलं असतं। त्या प्रकारे जितके डॉक्युमेंट आहेत इथे अपलोड करायचे आहेत व इथे तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे। सबमिटवरती क्लिक केल्यानंतर डबल इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे। यानंतर तुम्हाला इथे फीस पेमेंट ही करायची आहे। 400 रुपये फीस पेमेंट ही जनरल कॅटेगरीसाठी राहणार आहे। हे तुम्हाला इथे पे नाववरती टिक करून पे करून घ्यायचे आहे। तुम्ही वॉलेटने, गुगल पेने कशाने देखील पेमेंट करू शकता। पेमेंट केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल। नंतर पेमेंट केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल। हा तुम्हाला पूर्ण बघून घ्यायचा आहे व यामध्ये काही करेक्शन असेल तर तुम्ही सेटिंगमध्ये जाऊन पुन्हा चेंज करू शकता व नंतर तुम्हाला लास्टला स्क्रोल डाऊन करून यायचं आहे व नंतर सबमिट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे। सबमिट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो सुरुवातीला पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे व नंतर व्हेरीफाय पासवर्डवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP जाईल। तो OTP इथे मेन्शन करायचा आहे व नंतर व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करून प्रिंट काढून घ्यायची आहे। या प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म हा पूर्ण भरू शकता व तसेच तुम्हाला जर काही या फॉर्ममध्ये अडचण आली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता व तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन देखील क्वेश्चन विचारू शकता। तसेच पुढील प्रोसेससाठी जसे कॅप राऊंडसाठी कसा अर्ज करायचा याबद्दल माहिती पाहिजे असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला देखील त्याबद्दल पूर्ण अपडेट येईल। धन्यवाद।